नमस्कार, मी शगुफ्ता शेख, स्वागत करते तुमचं पोलिसनामामध्ये। हिवाळ्यात निरोगी राहण्यासाठी सुक्या मेव्यांचा आहारात समावेश करणं गरजेचं असतं। रोज सुका मेवा खाल्ल्याने हृदय, मन आणि शरीर तंदुरुस्त राहतं। सुका मेवा खाल्ल्याने वजन कमी तर होतच, शिवाय रोगप्रतिकारक शक्ती वाढते। तुम्ही रोज 2 ते 3 अक्रोड खाणं गरजेचं आहे। अक्रोड खाल्ल्याने तुमचा मेंदू तीक्ष्ण आणि सक्रिय होतो। अक्रोडमध्ये प्रथिन, कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह आणि सेलेनियम यासारखी पोषक द्रव्य असतात, त्यामुळे अक्रोड खाल्ल्याने हृदय निरोगी आणि तंदुरुस्त राहतं। अक्रोड खाल्ल्याने तुमच्या शरीराला अनेक फायदे होतात। आरोग्यासाठी अक्रोड खाण्याचे 10 फायदे, ते नक्की काय आहेत त्यात आपण जाणून घेऊयात। अक्रोड खाल्ल्याने मेंदूची शक्ती वाढते, त्यातील पोषक द्रव्ये मेंदूची तीक्ष्णता वाढवतात। अक्रोडमध्ये अँटीऑक्सिडंट आणि ओमेगा 3 फॅटी ऍसिड असतात, जे हृदयरोगावर गुणकारी असतात, त्यामुळे हृदयाशी संबंधित आजार दूर राहतात। मेंदूसाठी अक्रोड खाणं अत्यंत चांगलं आहे। ते खाऊन तुम्ही तणावमुक्त राहता, शिवाय झोपही चांगली लागते। अक्रोड खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रित राहतो, त्यामुळे शरीरातील ऊर्जा कायम राहते। शरीरातील कोलेस्ट्रॉल अक्रोड खाल्ल्याने संतुलित राहतं। अक्रोडमध्ये ओमेगा 3 फॅटी अल्फा लिनोलेनिक ॲसिड असतं, ते शरीरात रक्ताची गुठळी तयार करतं, त्यामुळे जखम झाली तर फार रक्त वाहत नाही। नियमित अक्रोड खाल्ल्याने हृदयविकाराचा झटका येण्याचा धोका कमी होतो, तसेच कॅन्सर होण्याचा धोकाही कमी होतो। अक्रोड खाल्ल्याने त्वचा चमकदार आणि केस मजबूत होतात। अक्रोडमध्ये बायोटिन आणि व्हिटॅमिन 32 असतं, त्यामुळे केस गळण्याची समस्या कमी होते। मधुमेह असलेल्यांना अक्रोड खाल्ल्याने फायदा होतो। टाइप 2 मधुमेहासाठी हे खूप प्रभावी असतं। अक्रोड रक्तवाहिन्या विस्तृत करतात आणि मेटाबॉलिक सिंड्रोम कमी करतात। गोरदरपणात अक्रोड खाल्ल्याने बाळाला आवश्यक पोषक द्रव्य मिळतात। ही बातमी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पाहत राहा पोलिसनामा।